BHK फर्निश्ड फ्लॅट रेंट वर देणे आहे। लोकेशन आहे शंकर नगर, सावरकर नगर, गंगापूर रोड, नाशिक। फ्लॅटचा एरिया 1350 स्क्वेअर फीट। फ्लॅट हा 5व्या फ्लोअर वर आहे। अमेनिटीज मध्ये लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, वॉचमन, CCTV कॅमेरा, पार्किंग या सुविधा आहे। रेंट 26,500। डिपॉझिट 75,000। रेंट कमी जास्त होईल। अधिक माहितीसाठी संपर्क माय प्रॉपर्टी नाशिक 9881821499। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।